नमस्कार, मी संकेत प्रसादे तुम्हा सर्वांचं आमच्या यूट्यूब चॅनलवरती मनापासून स्वागत करतो। आणि आज आपल्यासाठी मी पुन्हा एकदा एक नवीन विषय घेऊन आलेलो आहे। आणि आजच्या व्हिडिओचा विषय आहे, तुम्हाला जर चांगली शरीरयष्टी कमवायची असेल, चांगली फिजिकल मेंटेन ठेवायची असेल, तुमची शरीरयष्टी फिजिकली मेंटेन ठेवायची असेल तर तुम्ही तुमच्या आहारामध्ये पनीरचा समावेश करा। नॉनव्हेजमध्ये असे खूप पदार्थ आहेत ज्याच्यामध्ये तुम्ही तुमच्या शरीरयष्टी चांगली ठेवू शकता, पण जे लोक शाकाहारी आहेत अशा लोकांसाठी हा व्हिडिओ खूप उपयुक्त आहे, कारण ते लोक त्यांच्या आहारामध्ये जर पनीरचा समावेश करतील तर त्यांना चांगली पर्सनॅलिटी मिळवता येईल, चांगली फिजिक बनवता येईल। तर पनीर हे दुधापासून बनवलं जातं, आपल्याला सगळ्यांनाच हे माहिती आहे। आणि दूध हे खूप पौष्टिक असतं, आपल्या संपूर्ण शरीराला चांगली एनर्जी देतं, आपली हाडे मजबूत होतात, दात मजबूत होतात। अशा प्रकारे दुधाचे खूप सारे उपयोग आहेत आणि या दुधापासूनच हे पनीर बनवलं जातं। आणि हे पनीर जेव्हा तुम्ही तुमच्या आहारामध्ये समावेश करता आणि ते रेग्युलरली तुम्ही खायला सुरुवात करता तेव्हा त्याचे तुमच्या शरीराला खूप चांगले उपयोग होतो। त्या शरीरामुळे तुमचं फिजिकल पर्सनॅलिटी चांगली राहते। आणि अशा वेळेस जर तुम्ही चांगल्या प्रकारे जर स्वतःला मेंटेन ठेवलं तर तुम्ही तुमचं काम देखील अगदी व्यवस्थित करू शकता। म्हणूनच तुम्ही पनीरचा नक्कीच तुमच्या आहारामध्ये समावेश करा। ऑब्व्हियसली नॉनव्हेज आणि व्हेज दोन्ही प्रकारची लोक हे खाऊ शकतात, पण स्पेशली जे व्हेजिटेरियन आहेत अशा लोकांना प्रश्न पडतो की मला असा कुठला पदार्थ खाल्ला पाहिजे जेणेकरून माझी पर्सनॅलिटी मला चांगली बनवता येईल, माझी फिजिक मला चांगली बनवता येईल। तर पनीर हा त्यांच्यासाठी खूप चांगला पर्याय आहे। तर आपण एक एक करून पनीरचे इकडे फायदे बघणार आहोत। तर आपल्यासाठी पनीर किती फायदेशीर आहे हे तुम्हाला या व्हिडिओमधून समजेल, म्हणून हा व्हिडिओ पूर्णपणे शेवटपर्यंत बघा, म्हणजे तुम्हाला ह्याचे फायदे लक्षात येतील। सगळ्यात पहिला फायदा हा आहे की पनीरमध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये प्रोटीन असतं आणि हे प्रोटीन आपल्या शरीराला एक जबरदस्त ऊर्जा देतं। आणि जर आपल्या शरीरामध्ये खूप चांगल्या प्रकारे ऊर्जा असेल तर आपण कुठलंही काम अगदी व्यवस्थित करू शकतो, न थकता करू शकतो। आणि प्रोटीनची मात्रा जास्त असल्यामुळे आपल्याला बराच काळ भूक लागत नाही आणि आपण इतर कुठले जंक फूड, फास्ट फूडसारखे पदार्थ खाण्यापासून दूर राहतो। दुसरा मुद्दा मला इकडे हा सांगायचा आहे की पनीरमध्ये व्हिटॅमिन डी खूप मोठ्या प्रमाणात असतं। जसं की मी सुरुवातीला सांगितलं की पनीर हे दुधापासून बनवलं जातं, त्याच्यामुळे आपोआपच दुधाचे गुणधर्म त्याच्यात आपोआपच येतात आणि व्हिटॅमिन डी चांगलं आपल्या शरीरासाठी खूप फायद्याचं असतं। आपली हाडं मजबूत होतात, दात मजबूत होतात, त्याच्यामुळे तुम्ही पनीरचा आपल्या आहारामध्ये नक्की समावेश करा। तिसरा मुद्दा मला इथे सांगायचा आहे की पनीरमध्ये कॅल्शियम आणि फॉस्फरस खूप मोठ्या प्रमाणामध्ये आढळून येतं आणि हे सुद्धा आपल्या शरीरासाठी खूप आवश्यक असतं। आपल्या शरीराला एक चांगल्या प्रकारे कार्य करण्यासाठी कॅल्शियम आणि फॉस्फरसची खूप गरज असते। आपल्या शरीराची जी रोगप्रतिकारक शक्ती आहे तीसुद्धा खूप चांगल्या लेवलला मेंटेन ठेवायला हे पनीर तुम्हाला मदत करतं आणि त्यासाठी कॅल्शियम आणि फॉस्फरसची तुम्हाला खूप चांगल्या प्रकारे तुमच्या शरीराला मदत होऊ शकते। चौथा मुद्दा मला इकडे सांगायचा आहे की पनीरमध्ये खूप चांगल्या प्रमाणामध्ये फायबर असतं आणि हे फायबर आपली भूक चांगल्या प्रकारे कंट्रोल करतं। आणि जसं मी सांगितलं की हे तुम्हाला जास्त वेळ भूक लागत नाही आणि तुम्ही फास्ट फूडपासून दूर राहता, म्हणून तुम्ही तुमच्या आहारामध्ये पनीरचा नक्की समावेश केला पाहिजे। पाचवा मुद्दा मला इकडे सांगायचा आहे की आपल्या शरीराला पनीरच्या रेग्युलर सेवनामुळे खूप चांगल्या प्रकारे एनर्जी मिळते आणि आपण एनर्जेटिकली कुठलंही काम करू शकतो। आणि जर आपण कुठलंही काम एनर्जेटिकली केलं तर आपल्याला तसे रिझल्टसुद्धा खूप चांगले मिळू शकतात, म्हणून तुम्ही तुमच्या आहारामध्ये पनीरचा समावेश नक्की करा। सहावा मुद्दा मला इकडे सांगायचा आहे की जर तुम्हाला चांगले मसल्स बिल्टअप करायचे असेल, तुम्ही जर जिमला जात असाल आणि जिममध्ये जाऊन तुम्हाला जर तुमची मसल बिल्टअप करायची असेल तर नॉनव्हेजमध्ये खूप सारे पदार्थ आहेत, पण त्याचबरोबर तुम्ही पनीरसारख्या पदार्थांचासुद्धा तुमच्या आहारामध्ये समावेश करू शकता, जेणेकरून तुमची फिजिक चांगली होऊ शकते, तुमचे मसल्स चांगले बिल्टअप होऊ शकतात। आणि अशा प्रकारे हे पनीरचे
खूप सारे फायदे आहेत, त्यातले काही महत्त्वाचे फायदे मी तुम्हाला ह्या व्हिडिओच्या मार्फत सांगितले आणि हे संपूर्ण फायदे तुम्ही अगदी व्यवस्थित सुरुवातीपासून शेवटपर्यंत ऐकलेले आहेत आणि त्यासाठीच मी तुम्हा सर्वांचा खूप खूप आभारी आहे. आणि जाता तुम्हाला एवढंच सांगेन की तुम्ही आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त व्हिडिओ हा शेअर करा, तसंच या व्हिडिओला लाईक देखील करा. जेवढे तुम्ही जास्त शेअर कराल तेवढा हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचेल आणि जास्त लोकांना ह्याची इन्फॉर्मेशन अगदी मोफत घेता येईल. कारण आम्ही अशा सोप्या भाषेमध्ये आपलं शारीरिक आणि मानसिक आरोग्य आपण कशाप्रकारे चांगलं ठेवू शकतो याविषयी सातत्याने व्हिडिओ बनवत असतो आणि ते आमच्या यूट्यूब चॅनलवरती आम्ही अपलोड करत असतो. म्हणून अशा व्हिडिओंचा आपण मोफत लाभ घेण्यासाठी जे खाली बेल आयकॉन आहे त्या बेल आयकॉनवरती क्लिक करा आणि आमच्या व्हिडिओचे अगदी प्रथम नोटिफिकेशन मिळवा आणि ह्या व्हिडिओंचा अगदी मोफत लाभ घ्या. सो मित्रांनो, पुन्हा एकदा हा व्हिडिओ पूर्णपणे बघितल्याबद्दल मी तुम्हा सर्वांचं खूप खूप आभार मानतो. थँक्यू सो मच.